हॅलो एव्हरीवन, लाईफ मीन्स मोर मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण एका महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय आहे मुलाखत, म्हणजेच जॉब इंटरव्ह्यू. मित्रांनो, नोकरी मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्वाचा टप्पा म्हणजे मुलाखत. सध्या कोरोना प्रादुर्भावामुळे मुलाखती ऑनलाईन माध्यमांवर होत असल्या तरी निवड प्रक्रियेमधील मुलाखतीचं महत्व अनन्यसाधारण आहे. नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना अनेकदा आपल्याला तणाव येतो आणि या तणावामुळेच आपण अनेक गोष्टी विसरून जातो. कोणते कपडे घालावेत, कोणती कागदपत्रे न्यावीत, कसे बसावे, काय बोलावे, याच्या अनेक पायऱ्या आपण नेमके विसरतो. तर या इंटरव्ह्यूच्या टप्प्यावर यशस्वी होण्यासाठी 6 टिप्स आम्ही तुमच्यासोबत आज शेअर करत आहोत. बघूया तर कुठल्या आहेत त्या 6 टिप्स. यातला पहिला पॉइंट आहे शोध घ्या. मित्रांनो, तुमचा CV कितीही उत्कृष्ट असला तरी मुलाखतकार तुम्ही त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी खरंच इच्छुक आहात का याची तपासणी करत असतात. त्यामुळे तुम्ही ज्या कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला आहे त्या कंपनीच्या पार्श्वभूमीबद्दल माहिती काढा. त्याकरिता तुम्ही त्या कंपनीच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. कंपनीचा इतिहास, प्रोजेक्ट्स आणि कंपनीला मिळालेले पुरस्कार आदी बाबींची नोंद करून ठेवा. आपली दुसरी टिप आहे प्रश्न विचारा. मुलाखत देत असताना प्रश्न विचारणं हे तुम्ही ती नोकरी करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहात हे दाखवण्याचा सोपा मार्ग आहे. मुलाखत देताना तुम्ही जितका संवाद साधाल तितका तुमचा आत्मविश्वास वाढेल. आपली पुढची टिप आहे इंटरव्ह्यू साठी योग्य पेहराव निवडायचा. मुलाखतीला सामोरं जाताना तुमच्या कपड्यांची भूमिका महत्वाची असते. तुमच्या पेहरावामधून तुमचा आत्मविश्वास व्यक्त व्हायला हवा. तसंच तुम्ही त्या कंपनीत नोकरी करण्यासाठी खरंच इच्छुक आहात आणि तुम्ही मुलाखतकाराच्या वेळेचा आदर ठेवता हे दर्शवण्यासाठी तुम्ही योग्य पेहरावात मुलाखतीसाठी जाणं आवश्यक आहे. मुलाखतीसाठी नेहमी फॉर्मल ड्रेसिंगला प्राधान्य द्यावं. म्हणजेच महिलांनी स्मार्ट ड्रेस किंवा सूट, तर पुरुषांनी सूट आणि टाय किंवा स्मार्ट ट्राउजर आणि शर्टला प्राधान्य द्यावं. स्वच्छ आणि पॉलिश केलेले बूट घालावेत. फ्लिप फ्लॉप्स आणि जास्त उंचीच्या हिल्स घालणं टाळावं. तसंच तुमचे केस व्यवस्थित विंचरलेले असावेत. आपलं नेक्स्ट पॉइंट आहे नेहमी प्रोफेशनल रहा. मुलाखतीच्या वेळी तुमचं वर्तन प्रोफेशनल असणं आवश्यक आहे. इंटरव्ह्यूच्या वेळी आवश्यकतेपेक्षा जास्त फ्रेंडली होणं टाळा. तसंच अनावश्यक माहिती देऊ नका. आपला पुढचा पॉइंट आहे प्रामाणिकपणे उत्तर द्या. तुमचं शिक्षण, कौशल्य आणि तुम्ही मिळवलेलं यश यांच्या बाबतची खरी माहिती मुलाखतकाराला द्या. बॅकग्राऊंड चेक करून कंपनी तुम्ही दिलेल्या माहितीची शहानिशा करत असते. त्यामुळे मुलाखती दरम्यान खोटी माहिती देऊ नका. तुमच्याकडे असलेले स्किल्स तुम्हाला त्या जॉबसाठी कसं पात्र ठरवतात हे मुलाखत घेणाऱ्याला उदाहरणांसह पटवून द्या. आणि आपली लास्ट टिप आहे पुरेशी झोप घ्या. मुलाखतीसाठी तयारी करणं आवश्यक असून त्यासोबतच आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायला हवी. मुलाखतीला जायच्या आदल्या रात्री पुरेशी झोप घ्या. तसंच मुलाखतीच्या दिवशी पुरेसा आहार आणि भरपूर पाणी प्या, जेणेकरून प्रत्यक्ष मुलाखत देताना तुम्ही ताजेतवाने दिसाल. मुलाखतीला सुरुवात होण्यापूर्वी दीर्घ श्वास घ्या, सकारात्मक विचार करा आणि चेहऱ्यावर स्मितहास्य असू द्या. तर मित्रांनो, या 6 टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर कितीही कठीण जॉब इंटरव्ह्यू असो तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तर आजचे डिस्कशन इथेच संपते आहे. आय होप आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच चांगली माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, आपले काही सजेशन्स असतील किंवा आपल्याला कुठल्या विषयावर माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो कीप वॉचिंग. थँक्यू.